प्रायोजक आहेत अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे. इयत्ता नर्सरी ते बारावी मराठी इंग्रजी व सेमी इंग्रजीची सोय. 11वी 12वी सायन्स आर्ट्स कॉमर्सची सुविधा. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची सुविधा. स्कॉलरशिप ऑलिम्पियाडसह अनेक स्पर्धा परीक्षांची तयारी एकाच ठिकाणी. संपर्कासाठी पत्ता अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 94218338. मोबाईल क्रमांक 94218338. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल मोरे आणि आपण पाहत आहात अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे या प्रशालेचा यूट्यूब चॅनल. तर या यूट्यूब चॅनलमार्फत इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंतच्या सर्व विषयांचा व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे इयत्ता 11वीचा रेडॉक्स रिॲक्शन हा टॉपिक. तर हा टॉपिक पुढे घेऊन जाण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करू इच्छितो की अभिनव स्कूल वाशिंबे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून या व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ स्पॉन्सर केला आहे अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे या प्रशालेने. तसेच या प्रशालेमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी इंग्रजी माध्यम, तसेच इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी सेमी इंग्रजी माध्यम, आणि या प्रशालेमध्ये इयत्ता 11वी 12वी सायन्स आर्ट कॉमर्स या तिन्ही शाखांमध्ये प्रवेश देणे सुरू आहे. तर तुम्ही बाहेरगावचे विद्यार्थी असा अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये हॉस्टेलची सुविधा आहे. तर चला आज आपण सुरू करूया इयत्ता 11वीचा रेडॉक्स रिॲक्शन हा टॉपिक. तर रेडॉक्स रिॲक्शन या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत व्हॉट इज ऑक्सिडेशन अँड व्हॉट इज रिडक्शन. तर इंट्रोडक्शन. The redox reaction is a redox is an abbreviation used for the reaction oxidation and reduction, and a large number of phenomena such as rusting, respiration and combustion of fuel involve redox reaction. And next point is a classical idea of redox reaction. Oxidation refers to combination of element or substance with oxygen. For example, oxidation of carbon. तर पहा reaction पहा तुम्ही. कार्बन क्लासिकल आयडियाज ऑफ रेडॉक्स रिएक्शन. In this reaction, oxidation refers combination of element or substance with oxygen. For example, oxidation of carbon solid plus O2 gas, and it gives CO2 gas. Carbon is oxidized with oxygen and it gives oxygen, CO2 is a gas. So it is reduction reaction. The reduction reaction in which twice Fe2O3 react with carbon solid, it gives 4 Fe solid ferrous plus twice H2 liquid. And in this reaction, removal of oxygen is takes place. Fe2O3 and carbon, it gives 4 Fe solid plus 2 H2. Removal of oxygen is takes place, and this reaction is known as reduction reaction. And next, oxidation reaction. Reduction reaction, twice Fe2O3 plus 3C solid, it goes 4 Fe plus twice H2O liquid. In this reaction, oxygen is removed. Oxygen is removed in this reaction, and it is called reduction reaction. So next reaction is oxidation reaction. In oxidation reaction, addition of oxygen or removal of hydrogen is takes place. So for example, in this twice H2S
टॉइस एस टी एस गैस रिएक्ट विथ O2 गैस एंड इट गिव्स टॉइस एस सॉलिड प्लस टॉइस एस टू लिक्विड In this reaction, there are removal of hydrogen and is called oxidation. H2S gas hai, ya gas madhil kay zalela hydrogen remove kelela hai, tyamule ya reaction la kay mantat oxidation reaction. The oxidation reaction in which H2S remove the hydrogen and it is called oxidation reaction. Here the sulfur in H2S, lost hydrogen and undergo oxidation. H2S losses hydrogen and undergo oxidation and oxygen accept O2, accept hydrogen, it is called reduction. Oxidation reaction in this H2S losses hydrogen, it is called oxidation. Removal of hydrogen is called oxidation. Addition of oxygen is called oxidation. And then O2 accept hydrogen, it is called reduction. And removal of oxygen, it is also called reduction reaction. So next point is oxidant or oxidizing agent. The oxidizing reagent in which the substance or element itself undergo reduction and causes oxidation of another species is called oxidant or oxidizing agent. Oxidant or oxidizing agent in which a reagent or substance which itself undergo reduction and causes oxidation of another species is called oxidant or oxidizing agent. For example, combustion with electronegative element is also oxidation reaction. For example, Mg solid plus fluorine gas, it gives Mgf2 solid. In this reaction, combination with electronegative atom takes place. F2 is a more electronegative atom. All halogen family are electronegative atoms. More electronegativity atom is fluorine. So reaction with fluorine, reaction with Mg and F2, it gives MgF2, and combination of electronegative atom takes place. So oxidation also refers to combination of electronegative atom. Then oxidation, removal of electropositive element. Also definition of oxidation is removal of electropositive atom. So example of removal of electropositive atom oxidation is Hg2 Cl2 solid. It gives HgCl2 solid plus Hg solid. In this reaction, first is a combination with a electronegative atom. It's called oxidation reaction. And next, removal of electropositive atom. It is called also oxidation. In this reaction, addition of electronegative atom, Mg solid plus F2 gas, it gives MgF2 solid. In this reaction, addition of electronegative element takes place, and this second reaction, removal of
Removal of electropositive element is takes place in this reaction. Removal of electropositive element oxidant and oxidizing agent gives two example oxidation MgS plus F2 gas it gives MgF2 solid addition of electronegative element or atom is takes place and it is called oxidation and next reaction is removal of electropositive element and it is also called oxidation for example Hg2Cl2 solid it gives HgCl2 solid plus HgS so in this reaction Hg is a metal electropositive metal and removal of electropositive element or metal is called oxidation reaction so now let us consider example of reduction for example of reduction reaction is given for a different definition of reduction reaction four types so write down examples of reduction reaction example of reduction reaction first example is removal of oxygen from mercuric oxide तर पहिल्यांदा तुम्ही अगोदर चार एग्जांपल मी जे लिहित आहे ते तुम्ही लिहून घ्या फर्स्ट एग्जांपल ट्वाइस एचजीओ सॉलिड इट गिव्स ट्वाइस एचजी लिक्विड प्लस ओटू गॅस प्लस ओटू इट इज अ गॅस स्टेट Then next example, second, twice APCl3 plus H2 gas, it gives twice FeCl2 aqueous plus twice HCl hydrochloric acid, it is a reaction number second. And third, CH2 double bond CH2 alkene plus H2 gas. It gives saturated alkene CH3 single bond CH3. Equation number three. And last, twice HgCl2 aqueous plus SnCl2 aqueous it gives HgCl2 solid plus SnCl4 aqueous equation number or example number 4 write down this four equation so first is twice HgO solid it gives twice Hg plus O2 in this reaction the removal of oxygen from mercuric oxide in this reaction तर या रिॲक्शनमध्ये काय घडत आहे तर या एच जी ओ याच्यामधून हा ऑक्सिजन रिमूव्ह होत आहे तर त्याला काय तिथं काय होते रिडक्शन रिॲक्शन होते रिमॉल ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड रिडक्शन रिॲक्शन ॲडिशन ऑफ हायड्रोजन इज कॉल्ड रिडक्शन रिॲक्शन इन दिस रिॲक्शन रिमॉल ऑफ ऑक्सिजन इज टेक्स प्लेस रिमॉल ऑफ ऑक्सिजन अँड सेकंड एक्झाम्पल ट्वाइस एपी सी एल थ्री एच टू गॅस It gives twice FeCl2 aqueous hydrochloric acid. It is a example of removal of electronegative element. Removal of electronegative element. In this FeCl thrice, Cl is a electronegative element and removal of electronegative element is called reduction reaction. Removal of electronegative
इलेक्ट्रोनेगेटिव एलिमेंट, इलेक्ट्रोनेगेटिव एलिमेंट इट कॉल रिडक्शन रिएक्शन एंड थर्ड रिएक्शन इन विच CH2 अल्किन रिएक्ट विथ H2 गैस एंड इट गिव CH3CH3. CH2 अल्किन इज अनसैचुरेटेड कंपाउंड एंड इट रिएक्ट विथ हाइड्रोजन गैस इट गिव सैचुरेटेड कंपाउंड CH3CH3. इट इज अ इथाइल ग्रुप. सो इन दिस रिएक्शन अल्किन इज कन्वर्टेड इन टू अल्किन. सो इन दिस रिएक्शन एडिशन ऑफ हाइड्रोजन इज टेक्स प्लेस. एडिशन ऑफ addition of hydrogen takes place. And last example, four number example, addition of electropositive element is called reduction reaction. Addition of electropositive element is called reduction reaction. Removal of electronegative element is called reduction. Then removal of oxygen is called reduction and addition of hydrogen is called reduction. It is a four example of reduction reaction. First, removal of oxygen, it is called reduction reaction. Second, removal of electronegative element is called reduction reaction. And third, addition of hydrogen, it is called reduction reaction. And last, addition of electropositive element, it is also called reduction reaction. So it is a four reactions are given. Four reaction has given. Next point, reductant or reducing agent is a most important point in this chapter. So write down point reductant or reducing agent. Reducing agent ani reductant kay ahe te aplyala pahayche ahe. Tyacha agodar tumhi he char example lihun gya ani tyacha khali liha char example cha khali chari pan liha kon काय काय होता है त्या रिएक्शनमध्ये कोणतं म्हणजे रिमॉल ऑफ ऑक्सिजन होता है यामध्ये रिमॉल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव एलिमेंट नंतर हायड्रोजनचे हायड्रोजन ॲड होतो आहे नंतर काय होतं आहे इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एलिमेंट जो आहे सपोज ह्याच्यात काय HG इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे तो काय झालेला आहे ॲड झालेला आहे म्हणजेच काय ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एलिमेंट हे चार एक्झाम्पल दिलेलं आहे. तो हे एक्झाम्पल लिहून घ्या. नेक्स्ट पॉईंट आहे रिडक्टंट ऑर रिड्युसिंग एजंट. Reductant or reducing agent. This reductant or reducing agent is a opposite to oxidant or oxidizing agent. Reductant or reducing agent reductant or reducing agent in which a substance or reagent which itself undergo oxidation and bringing about the reduction of another species. तर या रिडक्शन ऑर रिड्युसिंग एजंटमध्ये काय होतं तो जो सब्स्टन्स आहे तो स्वतः ऑक्सिडेशन होतं त्याचं स्वतःचं ऑक्सिडेशन होतं आणि तो जो दुसरा एलिमेंट असणार आहे ऑर स्पेसिस त्याचं काय घडून आणतो तो रिडक्शन. सो सब्स्टन्स ऑर रिएजंट विच इट सेल्फ अंडर गो ऑक्सिडेशन ब्रिंगिंग अबाउट द रिडक्शन ऑफ अनदर स्पेसिस इज कॉल्ड रिडक्टंट ऑर रिड्युसिंग एजंट. Now consider example twice HgCl2 aqueous plus SnCl4 aqueous it gives HgCl2 HG2 Cl2. Consider example. Now consider example HgCl2 aqueous plus SnCl2 aqueous it gives Hg2Cl2 plus SnCl4 aqueous. Now consider HgCl2 aqueous plus SnCl2 aqueous it gives Hg2Cl2 plus SnCl2. In this reaction, involves simultaneous oxidation and reduction are takes place. In this reaction,
HgCl2 is oxidized, HgCl2 in this reaction HgCl2 is reduced to Hg2Cl2. In this reaction HgCl2 to Hg2Cl2, this reaction in which reduction takes place and SnCl2 to SnCl4, in this reaction oxidation takes place. तर या रिएक्शनमध्ये रिडक्शन आणि ऑक्सिडेशन या रिएक्शन दोन्ही पण पाहायला भेटतात. म्हणजे HgCl2 तर त्याचं काय होतं, रिडक्शन काय होते त्याचं, HG2Cl2 आणि नंतरचा जो आहे SnCl2 ॲक्विअस याचं काय, ऑक्सिडेशन होऊन SnCl4, म्हणजे काय इथं Cl2चं तिथं Cl4 ह्याचं ऑक्सिडेशन स्टेट इन्क्रीज झालेलं, त्याला ऑक्सिडेशन म्हटलेलं आहे आणि रिडक्शन ह्याच्या रिड्यूस झालेली. तर इथं HG आणि तिथं HG2 आहे, तर ह्याच्यामध्ये हे दोन रिएक्शन घडतात, ऑक्सिडेशन अँड रिडक्शन, अँड दिस रिएक्शन इज कॉल्ड रेडॉक्स रिएक्शन. सो डेफिनेशन ऑफ ऑक्सिडेशन अँड रिडक्शन, तर आपल्याला एक टेबल करायचं आहे आणि त्या टेबलमध्ये लेफ्ट साईडला ऑक्सिडेशन अँड राईट साईडला रिडक्शनचं आपल्याला डेफिनेशन पाहिजे आहे, त्यालाच की पॉईंट्स ऑफ ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिएक्शन. तर तुम्ही टेबल करा, एका साईडला ऑक्सिडेशन आणि एका साईडला रिडक्शन. ते करण्या अगोदर हे लिहून घ्या, रिडक्शन ऑर रिड्युसिंग एजंट हे पाहिलं आपण. त्याच्यानंतर तर आपण रिडक्शन आणि ऑक्सिडेशन याची एक कॉम्बिनेशनमधली रिएक्शन दिलेली आणि ह्यालाच काय म्हटलेलं आहे, रेडॉक्स रिएक्शन. त्याच्यामध्ये रिडक्शन आणि ऑक्सिडेशन झालेले. तर ऑक्सिडेशन अँड रिडक्शन की पॉइंट्स, तर त्याच्या आपल्याला वेगवेगळ्या डेफिनेशन पाहायच्या आहेत, ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिएक्शन. राईट डाऊन लेफ्ट साईड ऑक्सिडेशन अँड राईट साईड रिडक्शन. हिअर ऑक्सिडेशन अँड दिस साईड रिडक्शन. तर आपण एक एक त्या ऑक्सिडेशन म्हणजे काय आणि रिडक्शन म्हणजे काय तर याची डेफिनेशन पाहूया. पहिली डेफिनेशन आहे, ऑक्सिडेशन म्हणजे ॲडिशन ऑफ ऑक्सिजन. तर यामध्ये आपण काय करतो, ॲडिशन करतो, ॲडिशन ऑफ ऑक्सिजन फर्स्ट, ॲडिशन ऑफ ऑक्सिजन अँड रिडक्शन इन विच रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन. Then second definition is addition of electronegative element. Addition of electronegative element second. त्याचबरोबर याच्यात काय कसं होईल, ऑक्सिडेशनमध्ये सांगितलं ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट अँड देन इन रिडक्शन त्यामध्ये रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट, रिमूव्हल ऑफ तर ऑक्सिडेशन आणि रिडक्शनमध्ये जर पाहिलं तर यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम ॲड होतो आहे, फ्लोरिन क्लोरिन ब्रोमिन ह्या ऑक्सिडेशनमध्ये ॲड होणार आहे आणि रिडक्शनमध्ये फ्लोरिन क्लोरिन ब्रोमिन हे ग्रुप जे आहेत ते काय इलिमिनेट केले जाणार आहेत, रिमूव्हल केले जाणार आहेत. नंतर तीन नंबरची डेफिनेशन आहे, ऑक्सिडेशन रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. रिमूव्हल ऑफ हायड्रोजन म्हणजेच काय, ऑक्सिडेशन रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इट इज कॉल्ड ऑक्सिडेशन and addition of hydrogen it is called reduction reaction.
नेक्स्ट 4 नंबर रिमूवल ऑफ इलेक्ट्रो पॉजिटिव एलिमेंट इट इज कॉल्ड ऑक्सिडेशन 4 ह्याच्यात काय केलं जातं ऍडिशन इलेक्ट्रोनेगेटिव एलिमेंट म्हणजेच काय रिमूवल ऑफ इलेक्ट्रो पॉजिटिव एलिमेंट रिमूवल ऑफ इलेक्ट्रो पॉजिटिव एलिमेंट अँड रिडक्शनमध्ये काय होईल इथे रिमूवल ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलिमेंट तर याच्या अपोजिट असणार आहे ॲडिशन ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलिमेंट इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इलिमेंट देन लास्ट 5th नंबर लॉस ऑफ इलेक्ट्रॉन बाय एनी स्पेसिस इज कॉल्ड ऑक्सिडेशन 5 नंबर लॉस ऑफ इलेक्ट्रॉन बाय एनी स्पेसिस इज कॉल्ड ऑक्सिडेशन रिएक्शन अँड हियर 5th नंबर गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड Gain of electron is called reduction reaction. Gain of electron by any species. तर हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. हा चार्ट तुम्ही लिहून घ्या. असे दोन कॉलम करा आणि त्यामध्ये लिहा ऑक्सिडेशनच्या 5 डेफिनेशन आहेत आणि त्याचबरोबर रिडक्शनच्या 5 डेफिनेशन. तर पाहूया ऑक्सिडेशन ॲडिशन ऑफ ऑक्सिजन इट इज कॉल्ड ऑक्सिडेशन रिॲक्शन. देन रिमूवल ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड रिडक्शन रिॲक्शन. अँड सेकंड डेफिनेशन इज ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट. ॲडिशन म्हणजे ॲड करायचं त्या रिॲक्शनमध्ये, त्याला काय म्हणायचं? ॲडिशन ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट इज कॉल्ड ऑक्सिडेशन. आणि ज्या रिॲक्शनमध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट हा रिमूव्ह केला जाईल, काढून टाकला जाईल, त्याला काय म्हणायचं? रिडक्शन रिॲक्शन. आणि 3 नंबरची जी डेफिनेशन आहे रिमूवल ऑफ हायड्रोजन, तर या रिॲक्शनमध्ये ऑक्सिडेशन रिॲक्शनमध्ये काय केलं जातं? हायड्रोजन हा रिमूव्ह केला जातो आणि रिडक्शन रिॲक्शनमध्ये हायड्रोजन हा ॲड केला जातो, त्याच्यात मिसळला जातो. आणि 4 नंबरची जी रिॲक्शन आहे त्यामध्ये काय केलं जातं? रिमूवल ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह एलिमेंट, जे मेटल्स असतील इलेक्ट्रो पॉझिटिव्ह त्याचं काय केलं जातं? रिमूव्ह केले जातात त्या रिॲक्शनमधून, त्याला काय म्हणतात? ऑक्सिडेशन रिॲक्शन. आणि रिडक्शन रिॲक्शनमध्ये ॲडिशन ऑफ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह एलिमेंट, फॉर एक्झाम्पल Hg मर्क्युरी जर असेल तर त्यामध्ये काय केला जातो? ॲड केला जातो. आणि मर्क्युरी इज अ इलेक्ट्रो पॉझिटिव्ह एलिमेंट. अँड लास्ट लॉस ऑफ इलेक्ट्रॉन बाय एनी स्पेसिस, जर एखाद्या मेटलनं किंवा एलिमेंटनं जर त्याचे इलेक्ट्रॉन लॉस केले तर त्याला काय म्हणतात? ऑक्सिडेशन. लॉस म्हणजे काय करतो? तो इलेक्ट्रॉन देतो. आणि रिडक्शन रिॲक्शनमध्ये गेन ऑफ इलेक्ट्रॉन बाय एनी स्पेसिस इट इज कॉल्ड रिडक्शन रिॲक्शन. तर अशा ऑक्सिडेशन आणि रिडक्शनच्या काही 5 डेफिनेशन महत्त्वाच्या, तर त्या लिहून घ्या आणि त्याचा अभ्यास करा. ओके, आज आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ओके, थँक्यू ऑल ऑफ यू. प्रायोजक आहेत अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबिक. इयत्ता नर्सरी ते 12वी मराठी इंग्रजी व सेमी इंग्रजीची सोय. 11वी 12वी सायन्स आर्ट्स कॉमर्सची सुविधा. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची सुविधा. स्कॉलरशिप ऑलिम्पियाडसह अनेक स्पर्धा परीक्षांची तयारी एकाच ठिकाणी. संपर्कासाठी पत्ता अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 94 21 78 38 93. मोबाईल क्रमांक 94 21 78 38 93.